पेडणे तामोशेच्या दूध उत्पादकांक दूध उत्पादन सहकारी सोसायटी अंतर्गत मेळपी दुधाचे पैसे फाटले 4 महिने जाले मेळूंक ना। तसेच बोनस मेळना म्हूण दूध उत्पादक बरेच तिडकल्यात। सहकार मंत्र्यान ह्या प्रकारांत लक्ष घालचे अशे तरेची मागणी तांच्यांनी केल्या। हे पेडणे तामोशेचे दूध उत्पादक। तामोशेच्या दूध उत्पादक सहकारी सोसायटीत ते फाटली 15 वर्सां जाली दूध घालतात। मात ह्या दूध उत्पादकांक फाटले 4 महिने जाले दुधाचे पैसे आणि बोनस मेळूंक ना। 100 लिटर दुधाची पुरवण करता तांकां दुधाचे पैसे वेळार मेळटात, मात गरीब शेतकऱ्यांक पैसे कित्याक मेळनात असो प्रश्न दूध उत्पादकांनी केला। तशेंच सोसायटीत चलपी गैरकारबाराचेरूय दूध उत्पादकांनी तिडक उक्तायल्या। तेन्ना सहकार मंत्र्यान ह्या प्रकरणात लक्ष घालचे अशी मागणी तांच्यांनी केल्या। त्या आमच्या डेअरीक आमचे चेअरमनाची सून अनिशा सामंत आज 100-150 लिटर दुधाचो पुरवठो करता, तेका पेमेंट टाइम मेळटा कारण तेचो बिझनेस वेल सेटल आसा आणि तेका अवॉर्ड तानावडे आणि प्रमोद सावंतनी दिल्लो आसा। चांगली गोष्ट आसा, त्याबद्दल आमचो काही ना, पण 100 लिटर दूध घालणाऱ्याक डेली पेमेंट मेळटा, पण अर्ध्या 15 पण बारीक सारीक शेतकरी आम्ही 5 लिटर 10 लिटर दूध घालतो, त्यांना आमका 4 महिने पेमेंट मिळणं नाही, ह्याची जरा हे करायची। सेक्रेटरी कोण हो? हे रवींद्र गवंडी। हा, तो कितें म्हणटा? तेका तुम्ही मेळ्ळेत? तेका मेळ्ळे, तो सांगता ही चावी घ्या, तुमची डेअरी घ्या हातात म्हणटा। आता कितल्या शेतकऱ्यांक पैसे दिवं ना टोटल? ऑलरेडी एक सामान सोडलं तर त्याका एक 15 महिन्याचं पेमेंट मिळतं। जेवढे शेतकरी टोटल कितले आहात शेतकरी? शेतकरी होते खूप, पण ह्यांच्या असे 70-80 सभासद असले, ऍक्टिव्ह सभासद असले, सध्या पण आता 30 असत। गायी विकले कारण ह्यांच्या ह्या धंद्याक लागा आणि सरकार योजना बंद करतात ती पण योजना। किती योजना बंद करताय सरकार बघणार नाही। सरकार सरकारने लक्ष द्यावचं जरा, सहकार मंत्र्यांनी जास्त। पण आमकां पेमेंट जर रेग्युलर मिळालं तर आमचं सगळं संसार चालतो, आमचं त्याच्यावरच आम्ही उदरनिर्वाह असा ना। बरोबर। तुम्ही डेली दूध घालताले? डेली घालतो। कितले लिटर घालताले दूध? 3-4 लिटर असता दिसाक 3-4। आता कितल्या महिन्याचो पगार मेळोंक ना? आमकां तरी 20,000 दिवचे आसा। 20,000 दिवपाचे। आता कितले महिने झाले दिवपाचे आहात? जानेवारी पासूनच आहात। जानेवारी पासून एकदा दिवं ना, मागीर तुम्ही तसे 2-2 1,000 2,000 हा थोडे दितात। कारण विचारूंक ना तू कित्याक कंप्लीट दिनाय का पेमेंट? तुम्ही म्हणता आपणाक येणारच नाही पगार झाल्या म्हणून आम्ही काय करूचा म्हणून असं म्हणतात। डेअरी विचारला की तुम्ही पेमेंट आमचं पाठवणार ना, ते सांगतात 1 तारखेक तुमचं पेमेंट आम्ही तुमच्या अकाउंटात पाठवतो। मग डेअरी बंद पडल्या कारणान मी हांगा दूध घालूंक येता तांबोशान। म्हाका पत्रादेवी खूप लांब पडटा आणि हो धंदो माझो बापूय करता, म्हणजे पंढरीनाथ परब आणि माझी आवय सविता पंढरीनाथ परब। आम्ही दोनय दूध घालता, म्हशीचे घालता आणि गाईचे घालता। म्हशीचे ना म्हटले आमचे कशे 10 लिटर दूध जाता सबंद दिसा, तशेंच गाईचे 10 लिटर जाता। म्हाका इल्ल्या दिसा हो पैसे दितेत म्हणून सांगता। म्हाका दिसता माझे तरी 4-5 महिन्याचे पैसे पेंडींग आहात आणि ह्याच्या पयलीं 2-3 वर्सां ते तसेच पेंडींग आसले। आयज दितय फाल्यां दितय आणि मुख्य कारण आमकां पेंड ही बान्याच्यान विक्री धाडची पडटा आणि ते पदरी पैसे आमकां घालचे पडटात। आमचे सरकारा कडेन एकच मागणी की आमचे रेग्युलर पैसे मेळपाचे आणि हेंच्यांनी आमचे रेग्युलर 15 हिशोब करपाचो। म्हाका आतां 6 वर्सां दूध घातलं, म्हाका अजून काय हे डेअरीन सभासद करून घेवंक ना। गोमंतक टीव्ही खातीर तांबोशेच्यान निवृत्ती शिरोडकार।